बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. निवृत्त होत असताना आज सैन्यदलाची कवच कुंडलं काढावी लागत असली तरी आतला सैनिक मेलेला नाही. शेवटच्या श्वासापर्यंत देशासाठी जगणार असून राष्ट्रप्रथम हा विचार जपणारा सैनिक कायम जिवंत राहील असा विश्वास सुभेदार मेजर संजय सावंत यांनी व्यक्त केला आहे. मी बसपावला राहिलो जिथे पाणी होतं, हातपाय कधी होता आणि स्मरणशक्ती पण कमी होती. तुम्ही म्हणता की मोदी माणसाची स्मरणशक्ती एका लक्षात राहणार नाही. कारण जब माइनस 400 डिग्री सेल्सियस तापमान में जो जिल्हा काम करता है तेव्हा त्याचे डोक्यापर्यंत रक्त पोहोचत नाही आणि तिथून तो स्मरणशक्ती हळूहळू कमी होते. म्हणून आता थोडी आठवण जाणार नाही, घरात काही करण्याचा काम झाला नाही. कारण वो देश के लिए देशासाठी त्याने आपला किती त्याग केला आहे पूर्ण. कधीही सैनिक कितीही गरमी झाली तरी तो तक्रार करत नाही. वायुमंडळात राहिलो जिथे सावली नाही, पाणी सोन्यासारखं वाटतं. पाणी सोन्यासारखं वाटतं जसे आता सोन्याची किंमत असते तिथे पाण्याची किंमत आहे. पाणी भेटत नाही, तहान आणि अंगातून जळते. जवान ठामपणे उभा असतो फक्त आपल्या देशासाठी. लोक म्हणतात फौजी म्हणजे भिंगो, लोक म्हणतात फौजी म्हणजे भिंगो विडा. हो, देशासाठी विडा आहो. आई वडिलांचे हातात न जुगाडता त्यांच्या शेजारी बसलो नाही असा वेळ आहे. मुलांचा पहिला शब्द काही पती पाहिजे असा वेळ आहे. आज या क्षणी माझ्या आई वडिलांचे खूप जीवनाचा आभार मानतो की त्याने मला कणखर कणा दिला. मी कोणासमोर झुकलो नाही झुकणार. फक्त वापरू शकतो फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आणि फक्त माझ्या देशासमोर केला. माझ्या गावातील लोकांचा आशीर्वादामुळे इथपर्यंत पोहोचलो. आजपर्यंत माझे वडील सुधारलेले, माझे भाऊ पण सुधारले जाऊन आले ते. पण आम्ही एकच असा मोठा सैनिक होतो की जर मला कोणतेही गाईडलाईन नाही, कोणतेही कुठे माहीत नाही, काय भेटत असतात ते माहीत असतात त्यांच्याकडे. आपल्याकडे फक्त आपल्याला माहिती आहे की बंदूक आर्मीमध्ये बंदूक म्हणजे बंदूक नाही. आर्मीमध्ये खूप मोठा स्कोप असतो. न्यू जनरेशनसाठी खूप मोठा म्हणजे खूप प्रगती करण्याचा स्कोप असतो. फक्त पाहिजे तुमची स्ट्रगल. खूप जो शिपाई म्हणून लास्ट जनरल पर्यंत जाऊ शकतो असे पण विद्यार्थी गेले. फक्त त्याची पाहिजे थोडीशी मेहनत. आता थोडंसं समाजाशी बोलायला शिकलो. तुम्ही शांत शकता कारण सीमेवरती कोणती जागा असतो. आपण सर्वांना सांगू शकतो कारण सीमेवरती कोणत्या जागा असतो. तो आपले सण सगळे साजरे करतो पण कोणीतरी सणाचा आपल्या त्याग केलेला असतो तो सीमेवर असतो. आता महिला तुम्ही तर काय पगार घेता फुकटचा करता. अरे जिसने अपने बाल दिए उसकी जवानी दी वो पगार किस काम का काम का है. जिसने अपनी पूरी जवानी खपत करी देश के लिए, जिसने अपने हमने देखा होगा कानून में सब कुछ दुनिया जब गए थे सब कुछ बात आया पूरा भूल हो गया. जवानी दी अपने पूरे सण त्याग दिए, अपने सगळे सण का किसी का सुख दुख वेगळे. मी तुमच्यासमोर खूप आहे माझ्या आजोबांच्या कार्यालयात बोलतो होतो मी आणि मला माहिती पण होतं त्यावेळी टेलिफोनवरती काय होतं 6 जणी 1 महिन्यानंतर असे पण दिवस काढले. नंतर फोन आला तो संबंध आल्यानंतर घरात पोलीस बघितलं काय नाही, अनुकूल पण नाही. ते जे वेदना असतात तो एक सैनिकच सहन करू शकतो. आपण आणि कधी सहन करू शकतो. आपल्याला जरा आपलं जरा काय झालं तरी चला काम डोळ्यात नसणार पण सैनिक कधी लढतो पण आपण लढतो. मला कधी डोळ्यात नसून काढणार नाही कारण त्याला विश्वास असतो की त्याच्या पाठीमागे एवढे सतत असतात. मी माझ्या सर्व शहीद जवानांना मानवंदना करतो. त्यांनी त्यावेळी त्यांनी जर पाठी घेतली असते आपला तर आज आम्ही आजादी घेतली. त्याने आपल्या देशासाठी जीवन सॅक्रिफाय केलं, आपलं सर्व त्याग केलं. त्या शहीद जवानासाठी माझा मानाचा होता. आज गणेश मी उतरत आहे पण मला असंख्य वेदना होत आहे. शाळेत कर्ण ज्यावेळी आपली पूर्ण दान करत होता त्यावेळी त्याला वेदना अशा झाल्या असतील. पण आज माझ्या वर्दी म्हणजे माझं कवच सुंदर होतं आणि ते आज म्हणून मी त्यागणार आहे.
पण त्याच्या आतला जो सैनिक आहे तो कधीही मरणार नाही. तो हमेशा देशासाठी काम करणार. माझा शेवटचा श्वास असेपर्यंत मी जगेन तो फक्त देशासाठी जगेन. हे सर्वांसमोर तुमच्या महत्वाचं नाही. मी स्वार्थ कधी केला नाही करणार नाही. लोक प्रॉपर्टी लोक म्हणतात पैशासाठी कधी सेनामध्ये भरती झालो नाही पैशाची कधी मॅनेजमेंट बघितली. फक्त एक राष्ट्र करता देश करता म्हणजे तमाम जे प्रॅक्टिस करतात त्याला एकच आव्हान आहे की आणि खुशीची सगळ्यात गोष्ट म्हणजे ती करायला मी माझ्या आधी करून आऊट झालो आणि आपल्याच गावचा गवळी तो 30 वर्षानंतर पहिलाच आर्मी येऊन झाला. त्याच्या टेकत आले कारण मला 30 वर्षाची प्रार्थना देवाने लास्ट शेवटच्या केली आहे 30 वर्षानंतर काही गावामध्ये त्याच्या गावाची कोणतरी आपल्या गावचा सुपुत्र आज माझ्यासाठी तिथे जागा घेऊन बोलतात सोबत आपल्या गावचा आणि लोक माझ्या ट्रेनमध्ये त्याच्यासाठी खूप खूप माझ्या कार्यकर्त्यांनी धन्यवाद. माझ्या मित्रमंडळाचे सर्वांचे आभार मानतो. ज्यांनी कुटुंबाचे आभार मानतो. माझ्या सावंत परिवाराचे आभार मानतो. साई परिवाराचे आभार मानतो. नागदेव मोरे देसाई सर्व परंपरा जे आहेत ते सर्वांचे आभार मानतो. कारण जेव्हा मी स्टुडिओ आलो तेव्हा त्यांच्याकडून एकच बेटा काय सर्वात एवढंच मोठं पाहिजे. ज्यावेळी मी ऑपरेशन करत होतो त्या माझ्या काकी स्मिता काकी किंवा माझ्या गाव परिवार कोणाकडून बोलतो आपली काळजी घे. सैनिकाला बोलायला असताना एक फक्त स्वतः काळजी घे एवढं मोठं शक्ती हवी असते अजून काही हवं नसतं. आणि ती प्रत्येक ज्या वेळी मला जरूरत पडली त्यावेळी माझ्या गावात परिवाराला पण भेटली त्याच्यासाठी एकदा काळजी आपली. आजचे आयोजन ज्यांनी केले त्यांचे सर्वांचे आभार. पूर्ण सैनिक संघटना आणि घरावर तमाम ग्रामस्थांचे आभार मानतो. मी सर्व आज जन्मी पूर्ण आयुष्यभर तुमच्या या दिलेल्या टायमाचा ऋणी आहे आणि याच्यापुढे समाज कार्य आणि नवीन मुलांना मार्गदर्शन करणे हाच माझा हेतू असेल. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांकडे माझे एकच विनंती आहे एकच मागणी आहे की जेव्हा आम्ही तुमच्याकडे येऊ तेव्हा आम्हाला फक्त प्रोत्साहन करा. बाकीचं काम आम्ही हँडल करायला तयार आहोत. कारण काश्मीर से कन्याकुमारी ईस्ट से वेस्ट न्यूज से म्हणतात नॉर्थ ईस्ट वेस्ट साऊथ चार भागात तसा एक जाऊन आलेला माणूस आहे आणि तो आपल्या गावामध्ये काय करतो त्याचे विचारांना थोडीशी लक्षात घ्यायचे आहे. आपल्या गावात सर्वात मार्गदर्शन करणे सर्वात कमी त्यामुळे लोक पुढे होत नाही. आणि आज माझ्या स्वतःच्या म्हणतो आम्ही या टेन्शनमध्ये आहे पूर्ण की आज माझी नेक्स्ट कोण उद्या नेक्स्ट मेरी वरती पहले के कौन है मैं सावंत परिवार सबके नजर बुलाता कोई बोलता नहीं लोगे मैं सावंत वाली साइड वाले देखता हूँ कौन है उधर एक कोणतरी पाहिजे ना उत्तर नाही काही. आमच्या आदर्श होते सर्व काका माझे कामराज साहेब सगळे साहेब होते एवढे आमचे आदर्श होते. पण आमचा आदर्श म्हणून कोण चालेल त्यांचा आदर्श म्हणून आम्ही चाललो. तर माझे जेवढे दिसतात काय त्याला आतापासून रोज पाहिजे होता. आतापासून वरती पर्यंत एक फेस होता पण तो मलाच दिसला नाही मुलांमध्ये. तो आईस्क्रीम आणि ते किलोच्यामध्ये त्याचा क्रेज आहे. तिथेच समजतं की या माणसाची विचारधारा किती परत आहे. सॉरी थोडा म्हणजे डायरेक्ट होतो जो आहे सर्व तेच होतो. कारण माणसाचे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र वाचल्यानंतर तिथपर्यंत पोहोचतो आणि त्यांच्या जे अंगावर होते ते आमच्या अंगात आणण्याची चेष्टा केली आणि थोडंफार आम्ही ते घेऊन आलो. परत एकदा सर्वांचे धन्यवाद. काही माझे चुकल्या त्यात क्षमा असावी. आणि परत एकदा 30 वर्ष कालावधी भारतीय सेनेमध्ये काढून मी आपल्या वापस आलेलो तुमचा एक कुटुंबाचा हिस्सा आहे असं कधी म्हणू नका की तुम्ही बाहेर गेला आहे. कारण मी फक्त बाहेरचा जन्म दिला आहे पाण्यामध्ये जातात आणि शेवटचा पण गाडी मग त्याच्यासाठी फक्त एकच कधीही बोलू नका माझ्या समोर आता ते काढून दिले. कारण या समाजाचं वाटलं